मित्र आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण 6 सांख्यिकी स्टॅटिस्टिक्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत। अंतिम परीक्षेसाठी हे प्रकरण 12 गुणांचं आहे। त्या दृष्टिकोनातून या प्रकरणाचं अवलोकन करण्यात यावं, त्या दृष्टिकोनातूनच मी आपणास अतिशय सोपी मांडणी ठेवणार आहे। यामध्ये आपण केंद्रीय प्रवृत्तीची परिमाणे, वर्गीकृत वारंवारता सारणीवरून मध्यक बहुलक, सांख्यिक सामग्रीच्या आलेखाद्वारे सादरीकरण, आयतालेख, वारंवारता बहुभुज, वृत्तालेख या उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत। मेजर्स ऑफ ए सेंट्रल टेंडन्सी, मीन, मीडियन अँड मोड फ्रॉम ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी टेबल, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ स्टॅटिस्टिकल डाटा, हिस्टोग्राम, फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन अँड पाय डायग्राम। ओके। शेती, अर्थशास्त्र, वाणिज्य, औषधशास्त्र, वनस्पतीशास्त्र, जैवतंत्रज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, शिक्षणशास्त्र, समाजशास्त्र, व्यवस्थापन इत्यादी मध्ये या सांख्यिकीचा वापर केला जातो। ब्रिटिश गणितीय फ्रान्सिस गाल्टन 1822 ते 1911 हा कालावधी त्यांचा आहे। संख्याशास्त्रात मूलभूत काम त्यांनी केलेलं आहे। प्रश्नावली तयार करून ते वाटप करत असत आणि ती भरून देण्यास लोकांना विनंती करत असत। या रीतीने खूप लोकांची माहिती गोळा करून त्याची पूर्वपीठिका, आर्थिक स्थिती, आवडीनिवडी, आरोग्य इत्यादींची मोठ्या प्रमाणावर त्यांनी नोंद केली। वेगळ्या लोकांचे बोटाचे ठसे वेगवेगळे असतात हे माहीत झाले होते। गाल्टन यांनी अनेक लोकांच्या बोटाचे ठसे तपासून त्याचं वर्गीकरण करण्याची पद्धत ठरवली आणि संख्याशास्त्राचा उपयोग करून दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या बोटाचे ठसे सारखे असण्याची शक्यता जवळपास 0 असते हे प्रथमतः त्यांनी दाखवून दिलं। आणि म्हणून बोटांच्या ठशावरून एखाद्या व्यक्तीची ओळख पटवणे शक्य झाले। गुन्हेगारांना शोधण्यासाठी ही पद्धत न्यायालयातही मान्य झाली। प्राण्यांच्या आणि मानवाच्या अनुवंशशास्त्रात त्यांनी खूप काम केले आहे। इतकं मोठं योगदान फ्रान्सिस गाल्टन यांचे या संख्याशास्त्रामध्ये आहे। या ठिकाणी सर्वेक्षणातून मिळालेल्या सांख्यिक सामग्रीमध्ये सर्वसाधारणपणे एक गुणधर्म आढळतो, तो म्हणजे सर्व प्राप्तांक एका विशिष्ट प्राप्तांकाभोवती किंवा त्याच्या आसपास केंद्रित होण्याची प्रवृत्ती। हा विशिष्ट प्राप्तांक त्या समूहाची प्रातिनिधिक संख्या असते। या संख्येला आपण केंद्रीय प्रवृत्तीचे परिमाण असे म्हणतात। उदाहरणार्थ आपण इयत्ता 10वी मध्ये वयोगट विचारात घेतला तर 15 ते 16, 15.5 वर्षे, 15 वर्षे, 4 महिने, 2 महिने या संख्येच्या अवतीभोवतीच जवळजवळ त्या वर्गातील सर्व संख्या, सर्व मुलांची वये केंद्रित झालेली असतात। म्हणजे या ठिकाणी एखादी संख्या संपूर्ण समूहाचं प्रातिनिधित्व करते आणि म्हणून त्या संख्येला केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण असं म्हणायचं। अवर्गीकृत सारणीवरून आपण मध्यक बहुलक या परिणामांचा अभ्यास यापूर्वी आपण 9व्या इयत्तेत केलेला आहे। इयत्ता 8वी मध्ये सुद्धा आपण सरासरी काढलेली आहे। सांख्यिक सामग्रीच्या केंद्रीय प्रवृत्तीच्या परिमाणांचा मध्यक व बहुलक यांचा आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत। या ठिकाणी सांख्यिक सामग्रीचा मध्य म्हणजे काही संख्या दिल्या असतील तर त्याचा मध्य काढायचा असेल। उदाहरणार्थ 7 विषय असतील, 7 विषयामध्ये 100 पैकी गुण मिळाले असतील तर त्यांचा मध्य म्हणजे सरासरी काढायचा असेल तर सर्व प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक, 7 विषयामध्ये पडलेल्या गुणांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक म्हणजे एकूण विषय 7। यालाच आपण सिग्मा म्हणायचं। सर्व प्राप्तांकांच्या बेरीजला सिग्मा एक्स आय ही मांडणी केली जाते। आय हा 1 पासून n पर्यंत असतो। 1 पासून 10 पर्यंत, 100 पर्यंत काय असेल तो अनंतपर्यंत असेल, 1 to n। या ठिकाणी अनंतपर्यंत न म्हणता n हा शेवटची संख्या किती आहे, समजा 1 ते 15 असतील अंक तर या ठिकाणी आय हा 1 पासून 15 पर्यंत आहे। म्हणजे यांची एक्स आय म्हणजे 1 पासून 15 पर्यंतच्या अंकांची बेरीज। ओके। येथे एक्स आय हा आयचा आयवा प्राप्तांक आहे। आय एवढा, आय इतक्या संख्ये इतका। मध्य नेहमी एक्स बारनं दर्शवतात आणि दिलेल्या सामग्रीची सरासरी असते। मग एक्स बार बरोबर सिग्मा एक्स आय। या ठिकाणी आय हा 1 पासून n पर्यंत असेल आत्ता सांगितल्याप्रमाणे, भागिले n म्हणजे संख्यांची संख्या। ओके। मध्य काढण्याचे सूत्र वर्गीकृत वारंवारता वितरण सारणीवरून मध्य, मीन फ्रॉम ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन। आता या ठिकाणी जेव्हा प्राप्तांकांची संख्या फार मोठी असते, 4, 2, 10, 15 पर्यंत प्राप्तांक असल्यावर आपण बेरीज करतो, पण 100, 150 किंवा 40, 50, 25, 30 फार मोठी संख्या असेल, 15, 16 अशापर्यंतची संख्या असते संख्यांची, तेव्हा
वरील सूत्रात संख्या लिहून बेरीज करणे जिकिरीचे ठरते. त्यासाठी आपण या ठिकाणी काही पद्धतींचा वापर करणार आहोत. या ठिकाणी मध्य काढण्याच्या काही पद्धती आहेत. त्यामध्ये सरळ पद्धती आहे, डायरेक्ट मेथड आपण ती पाहणार आहोत. मध्य काढण्याच्या या ठिकाणी 3 पद्धती आहेत. 3पैकी एक पद्धत परीक्षेमध्ये असते, म्हणून आपण कसून त्याचा अभ्यास करूया. आपणही अवलोकन करावं. या ठिकाणी वर्गीकृत सांख्यिक माहितीचा मध्य काढण्याची रीत आपण अभ्यासायची आहे. या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे, त्या उदाहरणाचा आपण अभ्यास करूया. सरळ पद्धतीनं तो मध्य कसा काढता ते पाहूया. खालील सारणीत एक काम पूर्ण करण्यास प्रत्येक कामगाराला लागणाऱ्या वेळेचे वारंवारता वितरण दिले आहे. त्यावरून ते काम पूर्ण करण्यास एका कामगारास लागणाऱ्या वेळेचा मध्य काढायचा आहे. प्रत्येक काम पूर्ण करण्यासाठी लागलेला वेळ आहे तासामध्ये आणि कामगारांची संख्या 15 ते 19 तासामध्ये ते काम पूर्ण करणाऱ्या कामगारांची संख्या 10 आहे. 20 ते 24 तासामध्ये काम पूर्ण करणाऱ्या कामगारांची संख्या 15 आहे. 25 ते 29 तासात काम करणाऱ्या कामगारांची 12 संख्या आहे. 30 ते 34 तासात काम करणाऱ्या कामगारांची 8 संख्या आहे आणि 35 ते 39 कामगारांची संख्या आहे 5. या ठिकाणी प्रथमतः वारंवारता सारणी ही अतिशय महत्त्वाची आहे. त्या सारणीचे कॉलम आहेत. पहिला आहेत आपण प्रश्नामध्ये वर्ग वेळ तासात आहे आणि दुसरा आहे तो वर्गमध्ये आहे. वारंवारता प्रश्नामध्ये दिलेला आहे. पहिला कॉलम वर्ग वेळ तासात, वर्गमध्ये x आहे. वारंवारता कामगारांची संख्या, वर्गमध्ये गुणिले वारंवारता xi fi हा शेवटचा रकाना आहे. एकूण सरळ पद्धतीनं वर्गमध्ये आपण काढणार आहोत. या ठिकाणी मध्य काढणार आहोत. त्याचे 4 कॉलम आहेत. 4 कॉलम हे महत्त्वाचे आहे, ते लक्षात घ्या. 15 ते 19चा वर्ग, या ठिकाणी दोघांची बेरीज भागिले 2. 15 आणि 19 मध्ये 17 येतोय, म्हणजे 15 आणि 19 34 भागिले 2 17. 20 आणि 24 44 भागिले 2 22. किंवा या ठिकाणी 20 मध्ये 2 मिळवलं, 22 झालं, 25 मध्ये 2 मिळवलं, 27 झालं, 30 मध्ये 2 मिळवलं, 34 आणि 35 मध्ये 2 मिळवलं, 37 1 2 आपण वर्गामध्ये काढल्यानंतर आपल्याला लक्षात येईल प्रत्येकाला बेरीज करून मध्य काढलाच पाहिजे असं अजिबात नाही. या ठिकाणी वर्गामध्ये आपण काढलेलं आहे आणि वारंवार कामगारांची संख्या म्हणजे 17 वर्गामध्ये आहे, कामगारांची संख्या 10 आहे, म्हणून 17 गुणिले 10 xi fi 17 गुणिले 10 170. 22 गुणिले 15 म्हणजे 20 ते 24 तासात काम पूर्ण करणारे कामगार आहेत 15. वर्गामध्ये 22 आहे, म्हणजे 15 दुणे 30 आणि 15 दुणे 30 आणि 8 3 33 330. या ठिकाणी अशाच पद्धतीनं 27 म्हणजे 12 वारंवारता आहे. 22 साठी 84 ला 4 8 8 12 दुणे 24 8 32. 32 गुणिले 8 8 2 16 आणि 8 3 24 1 25 256. 8 2 16 256. 5 7 35 ला 5 आणि 5 3 15 18 म्हणजे 35 ते 37चा वर्गामध्ये 36 आहे. वारंवारता 5 आहे. 36 आणि 5चा गुणाकार 185. एकूण या ठिकाणी 50 या ठिकाणी कामगार आहेत. हे 10 15 12 8 5 50 कामगार आहेत, म्हणजे वारंवारता 50 आहे. वारंवारतेची बेरीज 50 आहे, म्हणून सिग्मा म्हणजे या ठिकाणी बेरीज समेशन ओव्हर fi म्हणजे fi वरील हे वारंवारतेची बेरीज. एकूण कामगार 50 आहेत आणि xi fi दोघांचा आपण गुणाकार करून त्यांची बेरीज करतोय, त्याला सिग्मा fi xi fi ची बेरीज आहे. 7 5 11 4 15ला 5 हातच्याला 1 8 हातचे 1 9 5 14 2 16 3 19 7 26 ला 6 हातच्याले 2 2 हातचे 1 3 आणि 2 5 आणि 3 8 3 11 1 12 1265. मध्य x बार सिग्मा xi fi भागिले n बरोबर 1265 भागिले 50. आत्ता ही बेरीज आपण केली 1265ला भागिले 50 करायचे आहे. 126 आहे, 50 दोन्ही 100 उरले 26. 26 उरल्यानंतर पुढे 265 झाले. 265 50 5 250 उरले 15. 155 झाले आणि म्हणून 50 त्रिक 150. ओके, 3 दशांशापर्यंत 1 दशांशापर्यंत 25.3 या ठिकाणी सिग्मा fi आहे, त्याला आपण n म्हटलेला आहे. हा n आहे. दोघांचा अर्थ एक वारंवारतेची बेरीज म्हणजे कामगारांची संख्या किती आहे ती n, नंबर ऑफ वर्कर्स. ओके, म्हणून या ठिकाणी 25.3 म्हणजे एका कामगारास काम पूर्ण करण्यास लागणाऱ्या वेळेचा मध्ये 25.3 तासात अंदाजे. हे उत्तर स्वतंत्र लिहिणं फार महत्त्वाचं. अंदाजे का म्हटलेलं आहे, पूर्ण भाग गेलेला नाही म्हणून. नाव वी आर गोइंग टू डू सम मोर स्टडी ऑफ mean, median and mode. Let us know the symbols and the terminology required for it. The mean of statistical data
Here formula is the sum of all scores divided by total number of scores, means summation over xi, where I tends to 1 to n divided by n. Here xi is ith score. Okay, mean is denoted by x bar and it represents the average of the given data. X bar is equal to sigma summation over xi, where I tends to 1 to n divided by n. Okay, then mean from classified frequency distribution. Here there are three methods. First, direct method. Here let us study the method by example. Example is the following table shows the frequency distribution of the time required for each worker to complete a work. From the table, find the mean time required to complete the job for a worker. Here columns are question is time, table is time hours for each to complete the work, number of workers. Here 15 to 19 hours there are 10 workers. To complete 20 to 24 hours there are 15 workers. 25 to 29 hours complete work there are 12 workers. Here time taken for each complete the work at 30 to 34 there are 8 workers. Then complete the work here 35 to 39 hours there are workers, number of workers 5. Okay, in frequency table there are 4 vertical columns. First is class time hours. Okay, here class mark xi, here 15 to 9 class, here class mark 15 plus 19 34 upon 2 17 or 15 plus 2 17. Here 20 to 24 class marker 22, 25 to 29, here 27 30 to 34, here class marker 32, 50, 35 to 39, here class marker 37. Okay, frequency number of workers 15 to 19, here for class marker 17 there are 10 workers. Class marker 22 there are 15 workers. Class marker 27 there are workers 12. Class marker 32 there are workers 8. Here class marker 37 workers 5. Here last column class marker frequency, class marker into frequency, that means xi into fi. Here 17 into 10 170, 22 into 15 330, 27 into 12 324, 32 into 8 256, 37 into 5 185. Here mean x bar is equal to summation over xi fi. Here summation over xi fi 170 plus 330 plus 324 plus 256 plus 185. Summation is 1265 and number of workers are 10 plus 15 plus 12 plus 8 plus 5 50. Summation over fi means is equal to n, number of workers. X bar is equal to summation over xi fi 1265, number of n workers 50. Dividing 1265 by 50 we get 25.3. Okay, the mean time required to complete the work for a worker is equal to 25.3 hours approximately. अशाच पद्धतीनं आपण काही स्वाध्यायामधली उदाहरणे डिटेल पाहणार आहोत, त्यामुळे आपणास अधिक समजेल. हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा, तुम्ही अभ्यासा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद. अद्याप आपण भोसले सर जाकले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन दाबून या ठिकाणी एकास पाठोपाठ एक असे अनेक व्हिडिओ आपण अभ्यासू शकताय. धन्यवाद.